नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या प्रथमेश नावाच्या एका वाचक मित्राचा खराखुरा अनुभव सांगणार आहे. आणि तो अनुभव मी आता त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रथमेश. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो मी लहान असताना माझ्यासोबत घडून गेलेला होता. म्हणजे मी साधारणतः त्यावेळी 8वी किंवा 9वीला असेल. त्यावेळी आम्ही पुण्यामध्येच राहिलो होतो, कारण माझे बाबा पुण्यामध्येच नोकरी करायचे. आणि ज्यावेळी मला शाळेला सुट्ट्या पडायच्या त्यावेळी मी आवर्जून माझ्या मामाच्या गावाला जायचो. माझं मामाचं गाव म्हणजे एक छोटंसं खेडेगाव, आजूबाजूला हिरव्यागार शेतांनी वेढलेलं, डोंगराच्या कुशीत लपलेलं असं अतिशय सुंदर माझ्या मामाचं गाव. आणि मला शाळेत असताना नेहमीच वाटायचं की कधी एकदा मला शाळेला सुट्टी पडते आणि मी माझ्या मामाच्या गावाला जातोय. पण खरं तर मामाच्या गावाला जाण्यामागं फक्त गाव सुंदर असणे हे एकच कारण नव्हतं. दुसरं कारण होतं ते म्हणजे माझ्या आजोळची माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं, जसं की माझे आजी आजोबा, मामा मामी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मामाचा एकुलता एक मुलगा समर्थ. आणि असंच त्यावेळी पण मी मामाच्या गावाला निघालेलो होतो. गावातल्या स्टॉपवर एसटीने उतरल्यानंतर मी पुन्हा घराचा रस्ता चालायला लागलो. गावापासून साधारणतः एक 10 मिनिटाच्या अंतरावर मामाचं घर होतं. गावाच्या बाहेरच्या बाजूलाच सगळ्यांची शेतं होती आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये जो तो आपापलं घर बांधून राहिलेला होता. आता मामाच्या घराच्या अलीकडंच आमच्या आजोबांच्या दुसऱ्या मोठ्या भावाचं घर होतं, कारण त्यांचं शेत आमच्या आजोबांच्या शेताच्या एकदम अलीकडच्या बाजूला म्हणजे एकदम चिटकूनच होतं. पण माझे आजी आजोबा आणि मामा मामी मला त्यांच्यापासून कायम लांब ठेवायचे. फक्त मलाच नाही तर ते स्वतःसुद्धा त्यांच्यापासून खूपच लांब असायचे. खरं तर मला खूपच आश्चर्य वाटायचं, कारण माझ्या आजोबांचे म्हणजे आबांचे ते सख्खे मोठे भाऊ. तरी पण आबा त्यांना का बोलत नव्हते किंवा का त्यांच्यापासून लांब जायचे हा प्रश्न मला नेहमीच पडायचा. पण मी बऱ्याच वेळा कुजबूज ऐकलेली होती की माझ्या आजोबांचे म्हणजे आबांचे मोठे भाऊ, ज्यांना सगळेजण तात्या म्हणायचे, ते वागणुकीला खूपच वाईट होते. आणि त्यांनी जमिनीच्या वाटण्या करण्यापासून आमच्या आजोबांवर खूपच अन्याय केलेला होता. ते आजपर्यंत करतच आलेले होते. आणि तेवढ्यानं पण त्यांचं पोट भरलेलं नव्हतं, म्हणून आता ते भानामतीसारखे प्रकार पण करायचे. मला यातलं काही जास्त माहिती नव्हतं, त्यामुळं मी या गोष्टींमध्ये जास्त लक्ष घालत नव्हतो. आता मी आमच्या मामाच्या घराकडे चालत जात असताना मामाच्या घराकडच्या अलीकडच्या बाजूलाच तात्यांचं घर लागायचं. तात्यांच्या घरी तात्या आणि त्यांची बायको असे दोघेच असायचे, कारण त्यांचा मुलगासुद्धा कामासाठी कुठंतरी बाहेर असायचा. पण अचानक मी त्या घराच्या समोरून जात असताना मला त्या घराकडून कुणीतरी हाक मारल्यासारखं जाणवलं. आता कुणीतरी हाक मारली म्हणल्यानंतर तिकडं वळून बघणं हे माझं कर्तव्यच होतं. तसं मी तात्यांच्या घराकडे वळून बघितलं तसं मला दिसलं की तात्या बाहेर झाडाखाली बसलेला होता आणि तो मलाच हाक मारून बोलवत होता. आता त्यांनी बोलवलंय म्हणल्यानंतर मला नाही पण म्हणता येत नव्हतं. मी जर तिकडे गेलेलो आजीला कळालं तर आजी मला ओरडेल हे पण मला चांगलं माहिती होतं. पण तात्यांनी बोलवल्यानंतर मी त्यांना झिडकारू पण शकत नव्हतो आणि माझी पावलं आपसुकच तात्याच्या घराकडे वळली. तात्या म्हणजे एकदम रांगडा माणूस. माझ्या आजोबांपेक्षा वयानं जरी जास्त असला तरी तो चांगलाच बलाढ्य होता. काळा कुळकुळीत रंग आणि धिप्पाड देह यामुळे तात्याचं व्यक्तिमत्व बरंचसं खतरनाक वाटायचं. तात्या नेहमीच झाडाखाली उघडे बसलेले असायचे, फक्त कमरेला धोतर गुंडाळून. मी जसं तात्यांच्या जवळ गेलो तसं ते माझी विचारपूस करायला लागले. तात्यांची बायको म्हणजे कमळा आजी, ती पण घराच्या भिंतीला टेकून बसलेली होती. आता माझी नजर तिच्याकडे गेली तर ती एकसारखी तिरक्या नजरेने माझ्याकडेच बघत होती. आणि का कोण जाणे मला तिची नजर खायला उठली आणि कधी एकदा मी इथून जातोय असं मला जाणवायला लागलं. तेवढ्यात तात्या मला म्हणाले, ये की बस, कमळा त्याला पाणी आण गं. असं म्हणल्यानंतर कमळा आजी उठून घरामध्ये गेली आणि एका तांब्यामध्ये माझ्यासाठी पाणी घेऊन आली. मी कसाबसा तो तांब्या हातामध्ये घेतला. एकदम गलिच्छ तांब्या होता तो. कधी त्याला घासला होता का नाही काय माहिती. तो तांब्या बघूनच माझी तिथं पाणी पिण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण मी तो हातात घेतला. तेवढ्यात मला मागून माझ्या आजीचा आवाज आला. तसं मी वळून मागं बघितलं. आजी रस्त्यावरून मला हाका मारत होती.
मी तो तांब्या तसाच तिथं खाली ठेवला आणि पटकन तिथून काढता पाय घेतला. जसं मी आजीजवळ गेलो तशी आजी मला घराकडे ओढत घेऊन चालली. जसा मी घरी गेलो तसा समर्थ पळतच माझ्याकडे आला आणि त्याने मला कडकडून मिठी मारली. मामा मामी पण बाहेर आले. दोघेजण प्रेमाने माझी विचारपूस करायला लागली. आता असेच 4-5 दिवस निघून गेले. आला दिवस खेळण्यात बागडण्यात कसा निघून जायचा ते मलाच कळत नव्हतं. रोज सकाळी उठून नाश्ता केलं की आमच्या खेळण्याला सुरुवात झालीच म्हणून समजा. ऊन पडेपर्यंत आम्ही समर्थच्या मित्रांसोबत क्रिकेट, लगोरी, लपंडाव असले खेळ खेळायचो. त्यानंतर दुपारी मामा मामीचा डबा घेऊन शेतामध्ये जायचो. ते संध्याकाळी 4 वाजताच आम्ही मामा मामींसोबत घरी परत यायचो. शेतामध्ये गेलं की मामा आम्हाला पोहायला शिकवायचा. खूपच मजा यायची. पुन्हा संध्याकाळी घरी आलं की चहा पिल्यानंतर पुन्हा गप्पा मारत बसणे हा आमचा रोजचा कार्यक्रम ठरलेलाच असायचा. आता त्या दिवशी मला वाटतं रविवार होता. आम्ही सगळेजण सकाळी लवकरच उठलेलो होतो आणि आजी एका भांड्यामध्ये भात घेऊन घराच्या आजूबाजूने त्या भाताचा सडा टाकायला लागलेली होती. ते मला थोडंसं विचित्रच वाटलं आणि मी समर्थकडे गेलो आणि समर्थला विचारायला लागलो, समर्थ, आजी हे काय करते? तसं समर्थने मला एका बाजूला नेलं आणि तो सांगायला लागला, हे बघ प्रथमेश, आज पौर्णिमा आहे. आजी म्हणते की पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींची ताकद खूपच वाढलेली असते आणि आपल्या शेजारचे जे ताते आहेत ना ते त्यातलेच एक आहेत. म्हणून आजी पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी घराभोवती या मंतरलेल्या भाताचा सडा टाकते. त्यामुळं आपल्या घरामध्ये ती वाईट शक्ती येत नाही. त्या भातामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच तयार होतं. तसं मी पुन्हा एकदा मनातल्या मनात हसलो, कारण मला हा सगळा बालिशपणाच वाटत होता. पण त्या दिवशी खरंच आजीने आम्हाला घराच्या बाहेर कसलंच पडू दिलं नाही. ते आमच्यावर सारखे लक्ष ठेवून होते. आम्ही थोडंसं बाहेर गेलो की ते आम्हाला ओरडायचे. त्यामुळे आम्ही पण दिवसभर कुठेच बाहेर गेलो नाही. संध्याकाळची जेवणं वगैरे आटोपल्यानंतर आम्ही पुन्हा रात्रीची झोपायची तयारी करायला लागलो. आम्ही रोज आजी आजोबांसोबत घराच्या बाहेर वरांड्यामध्येच झोपायचो. मी आणि समर्थ एका कॉटवर झोपलेलो होतो. गप्पा मारत मारत आम्हाला कधी झोप लागली ते आम्हालाच माहिती नाही. पुन्हा अचानक मला लघवीला जायचं होतं म्हणून मला जाग आली. मी उठून घड्याळात बघितलं तर घड्याळामध्ये बरोबर रात्रीची 12 वाजलेली होते. मी पटकन उठलो आणि घराच्या अंगणाच्या जवळ गेलो. तेवढ्यात मला समोर तो आजीने टाकलेला भाताचा सडा दिसला आणि मी त्या भाताच्या सड्याची रेष ओलांडून थोडासा बाहेर गेलो आणि मी पुढे जाऊन लघवी करत होतो. तिथून मला तात्याचं घर एकदम स्पष्ट दिसत होतं आणि मी आता नीट निरखून बघितलं तर मला तात्याच्या घराच्या बाहेर काहीतरी हालचाल दिसत होती आणि मी आता नीट बघितलं तर ते दुसरं तिसरं कोणी नसून तात्याच होते. तात्या घराच्या बाहेर उभे होते. पण ज्यावेळी मी व्यवस्थित बघितलं त्यावेळी मात्र मला एक धक्काच बसला, कारण तात्या पूर्णपणे निर्वस्त्र होते. त्यांचं शरीर पूर्णपणे ओलं चिंब होतं. तेवढ्यात तिथली कमळाची हातामध्ये एक मोठं ताट घेऊन आली. त्यामध्ये काहीतरी होतं, पण ते मला दिसत नव्हतं कारण त्यावर एक कपडा झाकलेला होता. ते मोठं ताट ती तात्याच्या जवळ घेऊन आली आणि त्यांच्या हातात दिलं. तसं तात्या ते ताट घेऊन हळूहळू मुख्य रस्त्याला आले आणि ते पुन्हा शेताच्या दिशेने चालत जायला लागले. हे बघून मला थोडंसं कुतूहलच वाटलं, कारण तात्या एवढ्या रात्री हातामध्ये ताट घेऊन कुठे चालले असतील आणि ते पण पूर्ण कपडे काढून. क्षणभर मला वाटलं की आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं घरी परत जाऊया. पण पुन्हा माझ्या मनात विचार आला की हे नेमकं काय करतात ते एकदा बघायला पाहिजे. तसं पण घरातले सगळेजण गाढ झोपलेले होते, त्यामुळं मी उठून आलेलो कुणाला माहितीच नव्हतं आणि आपसुकच माझी पावलं तात्याच्या पाठोपाठ जायला वळली. तात्या आता मुख्य रस्त्यावरून पाठमोरे पुढं चाललेले होते आणि मी त्यांच्या मागोमाग पावलांचा आवाज न करता एकदम हळूहळू चाललेलो होतो. पण एक गोष्ट मात्र विशेष होती, तात्यांनी एकदासुद्धा मागं वळून बघितलेलं नव्हतं आणि ते त्यांच्याच तोंडामध्ये काहीतरी पुटपुटत हळूहळू पुढं चाललेले होते. कदाचित ते त्यांच्या तोंडाने काहीतरी मंत्र पुटपुटत असतील. तात्या आता बांधाच्या वाटेने शेतामध्येच चाललेले होते. ते आता हळूहळू चालत त्यांच्या विहिरीजवळ गेले आणि विहिरीच्या काठावरच त्यांनी त्यांच्या हातातलं ताट ठेवलं आणि त्या विहिरीच्या काठावर असणाऱ्या एका मोठ्या दगडाजवळ ते काहीतरी पूजा करायला लागले.
जवळजवळ 10 मिनटं त्यांची ती पूजा चाललेली होती. त्यांनी त्या दगडाला बरंचसं काहीसं फासलं, त्या दगडासमोर काहीसं ठेवलं आणि तिथं कसल्या तरी गोष्टीचा धूर केला. आणि जवळजवळ 10 मिनटानंतर ते पुन्हा उठले आणि पुन्हा घराकडे चालत चालले. मी त्यावेळी एका झाडाच्या आड लपून हे सगळं बघत होतो. ते आता माझ्या बाजूने हळूहळू चालत पुन्हा घराच्या दिशेने निघून गेलेले होते. पण आता मला वाटायला लागलं की त्यांनी त्या विहिरीजवळ काय केले ते एकदा जाऊन बघावं. खरं तर इथंच मी मूर्खपणा केला. तात्या तिथून गेलेलं बघितल्यानंतर मी हळूच त्या विहिरीजवळ गेलो आणि जिथं तात्यांनी पूजा केलेली होती तिथं जाऊन उभं राहिलो. आणि ज्यावेळी मी खाली मांडलेलं ते सामान बघितलं त्यावेळी माझ्या अंगावर सरसरून काटा आला. त्या विहिरीच्या काठावर सगळं अघोरी सामान पडलेलं होतं. तिथं 2-3 प्रकारच्या काळ्या बाहुल्या होत्या. त्यांना चित्रविचित्र डोळे होते आणि त्या सगळ्या बाहुल्यांमध्ये अनकुचीदार असं काहीतरी घुसवलेलं होतं. त्याच्याबरोबर लिंबू मिरच्यांचा तिथे खच पडलेला होता आणि त्या मोठ्या दगडाजवळ बरेचसे कणकेचे गोळे ठेवलेले होते. त्याच्या आजूबाजूला हळदी, कुंकू, गुलाल असं बरंचसं सामान पडलेलं होतं. काहीतरी जाळलेलं पण तिथं मला जाणवत होतं आणि त्याच्या धुराचा एक धुरकट वास अजून पण त्या विहिरीच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये दरवळत होतं. ते सगळं खूपच भयानक होतं आणि जसं ते बघितलं तसं माझ्या अंगावर पुन्हा एकदा सरसरून काटा आला. अचानकच मला मनामध्ये एक अनामिक भीती जाणवायला लागली. तेवढ्यात अचानक विहिरीच्या आजूबाजूचं वातावरण बदललं. मगाचपासून शांत असणारं वारं अचानकच घोंघावत व्हायला लागलं आणि त्या घोंघावत वाहणाऱ्या वाऱ्यामुळे ते वातावरण अजूनच भेसूर झालं. त्यावेळी मला पहिल्यांदा जाणवलं की हे काहीतरी विचित्र आहे आणि आपण पटकन इथून गेलो पाहिजे. मी पटकन तिथून जायला निघालो आणि मी 2 पावलंच पुढं गेलो असेल नसेल तेवढ्यात मला त्या विहिरीतून एक विचित्र आवाज आला, जसं की काहीतरी त्या विहिरीच्या तळातून घुरघुरत असावं. माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐकलं त्यावेळी मला तो आवाज पुन्हा एकदा आला. विहिरीतून काहीतरी घुरघुरत होतं आणि मला असं जाणवत होतं की ते विहिरीच्या भिंतीवर त्याच्या नाकाने ओरखडत आहे. एका क्षणाला मला वाटलं की विहिरीमध्ये एखादं कुत्रं किंवा एखादा प्राणी वगैरे पडलेला असेल, पण त्याचं गुरकावणं हे खूपच वेगळं होतं. कुठला प्राणी अशा पद्धतीने गुरकावत असेल असं मी कधीच ऐकलेलं नव्हतं आणि मी त्या विहिरीच्या काठावरून डोकावून त्या विहिरीमध्ये बघायला लागलो. तेवढ्यात मला विहिरीच्या त्या काळ्याभोर अंधारामध्ये 2 लाल भडक डोळे दिसले. ते डोळे एवढे भयानक होते की माझ्या काळजाला धडकीच भरली आणि मी झटक्यात 4 पावलं मागं सरलो आणि माझी पावलं पटकन घराकडे वळायला लागली. मी आता जोरजोराने चालत घराकडे पावलं टाकायला लागलो. त्यावेळी मला विहिरीतून मोठमोठ्याने आवाज यायला लागला. कोणतर मोठमोठ्याने गुरगुरत विहिरीच्या त्या भिंतीवरून चढत वर येतंय असं मला जाणवायला लागलं. विहिरीच्या भिंतीवर सरपटलेला तो आवाज मला एकदम स्पष्ट ऐकू येत होता. 2च मिनिटामध्ये ते विहिरीच्या बाहेर आलेलं असावं, कारण त्याचा आवाज आता मला एकदम माझ्या पाठीमागून येत होता. ते आता मोठ्यानं गुरकावलं आणि मला माझ्या पाठीमागून दन दन पावलं आदळत काहीतरी पळत येते असं मला जाणवलं. तसं मात्र मी पण आता जोरजोराने पळायला लागलो. मी पूर्णपणे घाबरलो होतो. भीतीनं माझे हातपाय थरथर कापायला लागलेले होते. त्यामुळे मला धड पळता येत नव्हतं, पण जीवाच्या आकांताने मी पळतच होतो आणि जेवढ्या जोराने मी पळत होतो तेवढ्याच जोराने माझ्या पाठीमागं माझा पाठलाग करणारी ती शक्ती पळत होती. अचानक माझ्या पाठीमागं एखादं मोहोळ उठावं तसा आवाज यायला लागला. असंख्य मधमाशा माझ्या कानाभोवती आणि डोक्याभोवती फिरतायत असं मला जाणवायला लागलं. मी माझे दोन्ही कान माझ्या दोन्ही तळहातांनी दाबले, पण तरी पण तो आवाज मला येतच होता. जणू काही तो आवाज माझ्या मेंदूच्या आतून येत असावा. माझे दोन्ही कान माझ्या दोन्ही हातांनी झाकून मी तसाच पळत होतो. पण अचानक माझा पाय कशात तरी अडकला आणि मी धाडकन खाली जमिनीवर पडलो. माझ्या गुडघ्याला मुक्का मार लागला. मी थोडा वेळ विवळलो, पण लगेचच माझ्या लक्षात आलं की माझ्या मागं कुणीतरी लागलेलं होतं. तसं मी पुन्हा उठायचा प्रयत्न करायला लागलो, पण तोपर्यंत मला जाणवलं की माझ्या अंगावर काहीतरी तरंगत आहे, कारण तो मधमाशांसारखा घोंघावणारा आवाज आता माझ्या एकदम वरच्या बाजूनेच येत होता. त्याच्याकडे वळून बघायचं सुद्धा धाडस आता माझ्यामध्ये नव्हतं. मी आता डोळे उघडून खाली जमिनीकडे बघितलं त्यावेळी मला त्याची सावली माझ्या अंगावर दिसली. ते एकदम भयानक होतं आणि खूपच मोठं होतं. त्याला 2 हात, 2 पाय आणि एक भयानक डोकं पण होतं. हे मला त्या सावलीमध्ये दिसलं. त्याला बघितलं
तसं माझ्या तोंडातून एक किंकाळी निघाली आणि मी माझे डोळे घट्ट झाकून घेतले. बराच वेळ ते माझ्या शरीरावर तरंगत होतं. अचानकच माझ्या मेंदूला झिंझिण्या आल्या. हातपाय एकदम थंड झाले आणि मला जाणवायला लागलं की माझ्या अंगामध्ये एकाच वेळी असंख्य सुया कुणीतरी खुपसलेल्या असाव्यात. इतक्या वेदना मला त्यावेळी झालेल्या होत्या. माझ्याबरोबर नेमकं काय घडते तेच मला कळत नव्हतं. बराच वेळ मी तसाच पडून होतो आणि अचानक सगळं वातावरण शांत झालं आणि मी अलगद त्या जागी उठून उभा राहिलो. माझं शरीर एकदम दगडासारखं झालेलं होतं आणि मी भारावल्यासारखा आता घराकडे चालत होतो. त्यावेळी मला ना भीती वाटत होती ना मला आजूबाजूच्या वातावरणाची जाणीव होत होती. 5च मिनिटामध्ये मी माझ्या घरी पोचलो आणि माझ्या खाटेवर जाऊन झोपलो. त्यानंतर मला कधी झोप लागली ते मलाच माहिती नाही. पण सकाळी ज्यावेळी मी उठलो त्यावेळी माझं सगळं अंग भरून आलेलं होतं. माझं शरीर तापाने फणफणून गेलेलं होतं. माझी ती अवस्था बघून घरातल्यांची धावपळ चालू झाली. मामा पटकन जाऊन डॉक्टरांना घेऊन आले. डॉक्टरांनी मला इंजेक्शन दिलं, पण 1 तासभरच माझा ताप कमी झाला. पण पुन्हा माझा ताप वाढला. जवळजवळ 2-3 दिवस माझ्या तब्येतीमध्ये काहीच सुधारणा होत नाही असं जाणवल्यानंतर मामा मला तालुक्याच्या दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तिथं माझ्या रक्ताच्या बऱ्याचशा तपासण्या केल्या, पण सगळे रिपोर्ट एकदम नॉर्मल होते. एव्हाना आई पण आता मामाच्या गावाला आलेली होती आणि बाबा पण आता मला पुण्याला बोलवायला लागलेले होते. त्यांचं म्हणणं होतं की माझी पुढची ट्रीटमेंट आता पुण्यालाच करावी. पण आजीच्या मनात मात्र एव्हाना शंकेची पाल चुकली होती. आणि एक दिवशी ती माझ्या खोलीमध्ये आली. त्यावेळी ती एकटीच होती. माझ्याजवळ येऊन तिनं प्रेमानं माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिनं मला विचारलं, प्रथमेश, मला सगळं खरं खरं सांग, तू त्या घराकडे गेला होतास का? खरं तर मी पण खूप घाबरलेलो होतो. त्या दिवशी जे बघितलं होतं ते कुणाजवळ तरी मन मोकळं करावं अशी माझी इच्छा होतीच. आणि मी आजीला त्या दिवशी घडलेला सगळा प्रसंग सांगितला. तसं आजीनं डोक्यावर हातच मारून घेतला आणि ती म्हणाली, प्रथमेश, अरे काय वेडेपणा केलास हा. जे तुला करू नको म्हणत होतो तेच तू केलंस आणि त्याच्यामुळंच तुझ्यासोबत हे सगळं घडतंय. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. असं म्हणून आजी काहीतरी निश्चय करून तिथून उठली. त्यानंतर ती घरातून बाहेर गेली. दुपारीच ती एका माणसाला घेऊन घरी आली. त्या माणसाने घरी आल्यानंतर 1-2 छोट्या मोठ्या पूजा केल्या. घरातल्या सगळ्या माणसांना अंगारे लावले. माझ्या हातामध्ये त्याने 1-2 प्रकारचे दोरे बांधले. त्यानंतर हळूहळू माझा ताप आपोआप कमी व्हायला लागला. जवळजवळ 15-20 दिवस असेच आजारपणात निघून गेलेले होते आणि माझ्या सुट्ट्या कधी संपल्या ते मला कळलंच नाही. त्यानंतर मी पुन्हा शाळेसाठी माझ्या घरी आलो. त्यानंतर पण बऱ्याच वेळा मी मामाच्या गावाला गेलो होतो. पण त्या घटनेनंतर मात्र मी कधीच त्या तात्यांच्या घराकडे वळूनसुद्धा बघितलं नाही, कारण तो भयानक अनुभव मी आज पण विसरू शकलेलो नाही.